शुक्र ग्रह माहिती कुंडलीत काम कला आणि सौंदर्याचा ग्रह शुक्राला मानले असून पत्रिकेत त्याचे शुभस्थान असणे आवश्यक आहे जीवनातील सर्व भौतिक समृद्धी त्याच्याकडूनच येते अनुकूल शुक्र असल्यास जीवनात सर्व विलासी वस्तू संपत्ती सुंदर व्यक्तिमत्व आणि एक समर्पित जीवनसाथी असे सगळे मिळते पण प्रतिकूल शुक्र असल्यास आयुष्यभर अनेक आव्हानांना सामोरे जावे लागते या लोकांना चैनीच्या वस्तू सहज मिळत नाहीत त्यांच्यात आत्मविश्वासाची कमतरता असते आणि त्यांच्या नात्यात अनेक अडथळे येतात डोळ्यांच्या समस्या गॅसची समस्या जठराची सूज त्वचेची जळजळ पुरळ आणि भूक न लागणे अशा अनेक समस्या उद्भवू शकतात शुक्र ग्रह बीज मंत्राचे फायदे शुक्र मंत्र हा एकमेव मंत्र आहे ज्याचा जप केवळ शुक्राची स्थिती नाही तर इतर ग्रहांची स्थिती देखील मजबूत करतो शुक्रमंत्राचा जप केल्याने अनेक फायदे दिसून येतात एक शारीरिक कष्टातून आराम मिळतो आणि आर्थिक स्थिती सुधारते दोन व्यक्तीला ज्ञान प्राप्त होते आणि त्याची बुद्धी अभ्यासात तल्लक होते तसेच नोकरीतील अडथळे दूर होतात तीन विवाह आणि संतती होण्यातील अडथळे दूर होतात आणि मुलांचे भाग्यही उजळते चार जीवनात ऐहिक संपत्तीचे सौभाग्य प्राप्त होते पाच या मंत्राचा दररोज जप केल्याने महिलांचे सौंदर्य वाढते सहा जीवनातील अनिश्चितता दूर होऊन शांतता व समृद्धी मिळू शकते सात अनेक मुद्द्यांवर विरोधकांशी असलेले वाद विनाविघ्न मिटतात आठ आर्थिक अडचणी दूर होऊन व्यवसायात प्रगती करण्यास मदत करते म्हणूनच दर शुक्रवारी किंवा जमले तर दररोज एकशे आठ वेळा या मंत्राचा आपण अवश्य जप करावा शुक्र बीज मंत्र ॐ द्रां द्रीं द्रौं सः शुक्राय नमः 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 ॐ द्रां द्रौं सः शुक्राय नमः ॐ द्रां द्रीं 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 सः शुक्राय नमः ॐ ्रां द्रीं सः शुक्राय नमः ॐ द्रां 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 द्रीं द्रांसः शुक्रः शुक्राय नमः ॐ द्रां द्रीं द्रौं सः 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 शुक्राय नमः ॐ द्रां द्रीं द्रां शुक्राय नम ओ द्रीं द्रांस शुक्राय नम ओं द्र द्री द्रांवस शुक्राय नम ओं द्र दी द्रांवस शुक्राय नम ओं द्र द्री द्रांस शुक्रायं द्र द्री द्रांवस शुक्राय नम ओं द्र द्री द्रांवस शुक्राय नम ओं द्र द्री द्रांस शुक्राय नम ओं द्र द्री द्रांस शुक्राय नम ओं द्रीं द्रौं सः शुक्राय नमः ॐ द्रां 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 सः शुक्राय नमः ॐ द्रां द्रीं सः शुक्राय नमः ॐ द्रां सः शुक्राय नमः ॐ द्रां द्रीं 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 सः शुक्राय नमः ॐ ्रां द्रीं सः शुक्राय नमः ॐ द्रां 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 द्रीं सः शुक्राय नमः ॐ ॐ द्रां द्रीं द्रौं सः शुक्राय नमः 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 ॐ द्रां द्रीं द्रौं द्रौं सः शुक्राय नमः ॐ द्रां द्रीं सः शुक्राय नमः ॐ द्रां द्रीं द्रौं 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 सः शुक्राय नमः नमः ॐ द्रां द्रीं सः शुक्राय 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 ॐ द्रां द्रीं द्रौं सः शुक्राय नमः ॐ शान्ति शान्ति शान्तिः